पंडित यांचं चरित्र. त्याची सुरुवात आपण नेहमीप्रमाणे गुरुच्या चरणी प्रार्थना करून आणि मंगलाचरण करून घेऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांच. हरे कृष्णा. माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्णा. माताजी, माझा आवाज ऐकू येतोय? हो, येतोय. आता येतोय, मध्ये बंद झालं. अरे बापरे. ठीक आहे, आपण सुरुवात करूया पहिल्यापासून. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांच. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं कंसजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते. तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमो. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री राधा गोविंद की जय. श्री चैतन्य महाप्रभु की जय. श्री प्रभुपाद की जय. श्री गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. सर्वांचं आपल्या भक्ती सिद्धाच्या क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जे आहे ते तिसरा मॉड्यूल अभ्यासतोय, आचार्य परंपरा, आणि त्यामध्ये विविध आचार्यांची आपण चरित्र अभ्यासतो. तर आज आपण श्रीनिवास आचार्य आणि श्यामानंद पंडित यांचे चरित्र अभ्यास. आपण मागच्या वेळेला अद्वैताचार्यांचं चरित्र पूर्ण करून गदाधर पंडितांचं चरित्र पूर्ण केलं होतं. आपण जी नित्यानंद चतुर्दशी होते त्या दिवशी नित्यानंद प्रभूंचं चरित्र पूर्ण केलं, आणि
आपण चैतन्य महाप्रभूंचं चरित्र महिनाभरात पूर्ण करून घेतलं तर पूर्ण चैतन्य चरितामृताच्या माध्यमातून सगळ्या डिटेल्स. तर पंचतत्वातले आपले आता हे पाचवे म्हणजे श्रीनिवास पंडित, म्हणजे हे जीवतत्व असं म्हटलं जातं. म्हणजे भक्तांचे जे नेते आहेत किंवा आपण म्हणू की भक्तांचे जे पुढारी आहेत, म्हणजे भक्तांचं नेतृत्व करणारे असे श्रीनिवास पंडित आहेत. म्हणजे आपल्याला भगवान यांच्या चरणकमलांचा आश्रय घ्यायचा असेल तर श्रीनिवास आचार्यांच्या चरणकमलांचा आपण आश्रय घेतला तर आपल्याला जे आहे ते भगवान यांच्या चरणकमलांची म्हणजे श्री चैतन्य महाप्रभूंच्या चरणकमलांची आपल्याला कृपा मिळू शकते. मग आता श्रीनिवास आचार्य आणि श्यामानंद पंडित यांच्याविषयी आपण समजून घेणार आहोत. मग आज आपण काय करू की आपल्याला एक 4:15 पर्यंत क्लास घेता येईल. थोडस माझ्या मुलीच्या कार्यक्रमासाठी मी आलीये, पण आपण जितका शक्य तितका क्लास पूर्ण करू आणि उर्वरित भाग आहे तो आपण पुढच्या शनिवारी आपण उरलेला चैत्राचा भाग घेऊ. मी थोडस माईक ऑफ करते, आवाज कमी जास्त होतोय मला क्षमा असेल. व्हिडिओ ऑफ करेन मी, आवाज कमी जास्त होतोय यासाठी. म्हणजे तुम्हाला आवाज ऐकू येईल व्यवस्थित. तर आवाज नाही ऐकू आला तर मला सांगा मात्र मध्ये. आता श्रीनिवास आचार्य जे आहेत तर त्यांच्याविषयी आपण समजून घेणार आहोत. हो, त्याची पहिल्या स्लाइडवर येऊया. तर आता श्रीनिवास आचार्य हे महत्वाचे म्हणजे पश्चिम बंगालसाठी जे काही वैष्णव संप्रदाय आहे, गौडी वैष्णव संप्रदाय, तर त्याच्यामध्ये महत्वाचे वैष्णव मानले जातात आणि आपल्या वैष्णव संप्रदायामधले एक महत्वाचे आचार्य मानले जातात. आणि चैतन्य महाप्रभूंच्या चरणचिन्हांचं अनुसरण करणारे आपले जे आहेत तर पंचतत्वातले हे जे आहेत श्रीवास पंडित जे आहेत किंवा श्रीनिवास आचार्य असं त्यांना म्हटलं जातं. तर पंडित श्रीनिवास किंवा श्रीवास पंडित असं म्हटलं जातं. तर यांचं चरित्र आपण अभ्यासणार आहोत आणि त्यांच्या बरोबरच जे आहेत श्यामानंद आचार्य किंवा श्यामानंद पंडित असं म्हणतात त्यांचंही चरित्र अभ्यासणार आहोत. मग आता जे श्रीनिवास आचार्य जे आहेत किंवा श्रीवास पंडित जे आहेत तर हे गोपाल भट्ट गोस्वामी, जे 6 गोस्वामींपैकी गोपाल भट्ट गोस्वामी आहेत त्यांचे आणि जीव गोस्वामींचे हे जे आहेत ते शिष्य आहेत. मग आता त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे भरपूर काही सुंदर सुंदर घटना आहेत आणि तर आणि खूप छान लीला आहेत, तर त्या आपण अभ्यासणार आहोत. आणि या वैष्णवांच्या म्हणजे उच्च कोटीचे वैष्णव आहेत त्यांच्या चरित्रातून आपल्याला प्रेरणा मिळत असते. पहा, म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी असे भक्तीचे प्रयत्न केले. मग आपल्याला तर सगळी साधनं सुविधा उपलब्ध आहेत, मग आपण किती करायला हवं, हो की नाही? तर आपण प्रत्येक त्यांच्या प्रसंगातून आपण प्रेरणा घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. मग आता त्यांनी जे आहे तर वृंदावन मधले जे गोस्वामी आहेत म्हणजे जे बेंगॉल मधून गेले तर त्यांच्या बद्दल त्यांनी जे आहेत ती लिखाण म्हणजे त्यांची लिखित आहेत, त्यांच्या चरित्राच्या गाथा आहेत. आणि त्यांनी त्याचबरोबर महत्वाची एक त्यांच्या जीवनातली घटना तर जो राजा होता धीरमवीर म्हणून तर त्याला त्यांनी वैष्णव संप्रदायामध्ये आणलं. आणखी त्यांनी जी आहे तर ती सुरुवात केली संकीर्तनाची आपल्या. म्हणजे जे कीर्तनालय आपल्याकडे संकीर्तनालय तर ते गोलोक वृंदावन मधून आलेलं आहे, ते काही ह्या भूतलावरच नाहीये. आणि गोलोकातून भगवान यांचे जे पार्षद आहेत किंवा भगवान यांचे जे भक्त आहेत ना तर ते येतात आणि भगवान यांच्या संतुष्टीसाठी कार्य करतात आणि त्यांच्या संतुष्टीसाठी या लीला करत असतात. मग हरे कृष्ण महामंत्र जो आहे तो सुद्धा गोलोक मधून आलाय. म्हणजे हरे कृष्ण महामंत्र जो आहे तर त्याचा महिमा कसा पहा, गोलोकामध्ये कुठला जर ध्वनी असेल तर प्रत्येक ध्वनी जो आहे तर तो हरे कृष्ण महामंत्राच्या स्वरूपात उमटत असतो. म्हणजे गोलोकातला मुख्य ध्वनी आहे हरे कृष्ण महामंत्र, तिथे जिथे तिथे हरे कृष्ण आपल्याला ऐकायला मिळेल. मग असा सुंदर महामंत्र आहे की जो घेतल्यानं आपलं सगळं कल्मश निघून जातात आणि आपण एका चैतन्याच्या स्तरावर स्थित होतो. असा महामंत्र आहे, तो घेऊन हे आचार्य जे आहेत ते ह्या पृथ्वी तलावरती आले. मग तसंच तिथे गोलोकामध्ये तर श्रीकृष्णांचे जे भक्त आहेत सगळे पार्षद उच्च कोटीचे भक्त आहेत ते भगवान यांची सेवा कशी करतात, कशा पद्धतीनं भगवान यांच्यासाठी कीर्तन गायन करतात, संकीर्तन करतात, मग ते सगळं आपल्याला शिकवण्यासाठी जे आहेत ते श्रीनिवास पंडित आले.
मग आता श्रीनिवास पंडित किंवा श्रीनिवास पंडित जे आहेत तर ते कोण आहेत तर नारद मुनींचे अवतार आहे. मग आता हे जे आहेत तर त्यांनी एक सुंदर अशी कीर्तन कीर्तन पद्धती जी आहे तर ती सुरुवात केली. आणि त्यानंतर कीर्तनाच्या अनेक मंडळी बनल्या म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी खर तर त्यांना हे सांगितलं अशा पद्धतीने म्हणजे कीर्तन कसं घ्यायला पाहिजे. आणि त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी सुंदर पद्धती आचरणात केली. म्हणजे श्रीवास अंगण जे आहे त्यांचं जे घर आहे मायापूर धाम तिथे श्रीवास अंगण म्हणून आहे तर त्यांच्या अंगणात रोज रात्री दिव्य लीला ज्या आहेत म्हणजे भगवान श्री चैतन्यांच्या ह्या घडत असत. आणि तिथं ठराविक वैष्णवांनाच प्रवेश असायचा. कारण ह्या उच्च स्तरावरच्या भावविभोर अवस्था असायच्या आणि त्यानुसार त्या संकीर्तन तिथं व्हायचं आणि लीला व्हायच्या. तर अशा पद्धतीनं खूप मनोहारी असं तिथं जे आहे तर ते कीर्तन व्हायचं. आता ते कसं म्हणजे घडलं तर ते पुढे आपण त्यांच्या चरित्रामध्ये पाहणार आहोत. मग आता इथे समजून घेऊ की खेतुरी नावाचं जे पश्चिम बंगालमध्ये एक ग्राम आहे तर तिथे सर्वात पहिल्यांदा गौरपौर्णिमेचा उत्सव जो आहे तर तो तिथे संपन्न झाला. आणि त्यावेळेला नरोत्तम दास परत श्यामानंद पंडित आणि खूप सारे म्हणजे हजारो वैष्णव तिथे एकत्र आले होते. आणि चैतन्य महाप्रभूंचा हा जो म्हणजे त्यांचा जन्मोत्सव आहे तर तो तिथे साजरा करण्यात आला. अजूनही तिथे खेतुरी म्हणजे फेस्टिवल म्हटलं जातं म्हणजे खेतुरीचा उत्सव म्हटलं जातं. तर तिथे हा जो आहे उत्सव अजूनही साजरा होतो. आता याचं महत्व काय तर जाता जाता एक सुंदर लीला मला आठवते ती मी आपल्या समोर मांडेल. ती नरोत्तम दास ठाकूर आहेत तर ह्यांनी आपण जो गुरु प्रणाम मंत्र म्हणतो ना सुरुवातीला ओम अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया त्याची रचना कोणी केली त्याची रचना करतात नरोत्तम दास ठाकूर. तर ह्या उत्सवामध्ये सर्वात पहिल्यांदा त्यांनी गुरुचरणी म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या चरणी हा जो मंत्र आहे हा समर्पित केला. आणि इथे वैष्णवांच्या मध्ये प्रथा रूढ झाली की हा अशा पद्धतीने हा मंत्र जो आहे तो म्हणला जातो. म्हणजे हे जे मंत्र आहेत प्रणाम मंत्र ते त्या व्यक्तीला निर्देश करणारे आहेत. आणि ते जर आपण म्हणले तर आपला जो भाव आहे तो त्वरित त्यांच्यापर्यंत पोहोचतो. कारण उच्च कोटीच्या वैष्णवांनी ह्या सगळ्याची रचना केली आणि त्यांच्या त्या भगवान यांच्या त्या तत्वामध्ये आणि त्या रहस्यामध्ये सामील झाल्यानंतरच्या या सगळ्या अनुभूती आहेत. त्यामुळं आपण त्या भावाने जरी म्हटलं ना त्या वैष्णवांच्या रचना ज्या आहेत त्या भावाने शरण जाऊन म्हटलं ना तरी आपला भाव आहे तो भगवानांच्यापर्यंत पोहोचतो. यासाठी आपण वैष्णव गीत च्या रचनाच म्हणण्यासाठी सगळ्यांना आग्रह असतो पायस्कॉन मध्ये. आणि त्याचबरोबर अशा वैष्णवांनी रचलेलेच आपण प्रणाम मंत्र जे आहेत तर ते गात असतो. आता पुढे जाऊ आपण. आता श्रीनिवास आचार्य जे आहेत तर त्यांच्या विषयी आपण म्हणजे एकदम सखोल मध्ये समजून घेणार आहोत. हा मग आता श्रीनिवास जे आचार्य आहेत तर त्यांचा जन्म जो आहे तर तो साधारण 16व्या शतक जे आहे तर त्याच्यामध्ये 16व्या शतकामध्ये असं झालं. आणि मग त्यावेळेला म्हणजे त्याचं 16व्या शतकाचं सुद्धा दुसऱ्या आणि तिसऱ्या म्हणजे जे दुसरा आणि तिसरा भाग म्हणजे शतकाचा जो अर्ध्याच्या पुढे अर्ध्याहून भाग म्हणजे जो आहे तो उलटलेला होता. म्हणजे तर तो अर्ध्याहून जास्त भाग म्हणजे तिसरं डिकेड आपण म्हणतो त्यावेळेला त्यांचा जन्म झाला. मग त्यांचा जन्म जो आहे तर तो वैशाख महिन्यामध्ये झाला असं म्हणजे साधारण एप्रिल महिन्यामध्ये आणि त्यावेळेला जे आहे तर त्या म्हणजे तो इतका पवित्र असा दिवस होता आणि त्या दिवशी
क्षमासावी थोडस अडथळा येतो. तर आपण समजून घेऊया की लक्ष्मीप्रिया जे आहे तर आणि बलराम विप्र तर हे जे होते तर हे एक म्हणजे ह्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. आणि मग आता इथे आपण समजून घेऊया की ते एक खूप चांगले असे ज्योतिषी होते आणि खूप आनंदी असं हे कुटुंब होतं. आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या पोटी असं एक महापुरुष जन्म घेणार आहे असं म्हणजे जे होतं ते एक भाकीत करण्यात आलं होतं म्हणजे त्यांच्या जन्माच्या वेळेला. मग आता तिथे त्यांचा जन्म जेव्हा झाला तर त्यावेळेला अं, त्यांना म्हणजे जे आहे जे लक्ष्मीप्रिया आणि बलराम विप्र जे आहेत तर म्हणजे ह्यांना हे भाकीत करण्यात आल्यामुळं त्यांचा जो म्हणजे जो मुलगा होता तो इतका सुंदर होता म्हणजे इतकं सुंदर ते बाळ होतं. तर ते चखंडी नावाचं गाव आहे आणि तिथे त्यांचा जन्म झाला. बंगालमध्ये हे ग्राम आहे. आणि मग ते इतकं इतकं सुंदर बाळ होतं की त्यांनी त्याचं नाव ठेवलं श्रीनिवास म्हणजे भगवान यांचं ते नाव आहे. मग आता हे जे लहान बाळ होतं तर त्याचं वर्णन पहा कसं आहे म्हणजे ते बाळ जेव्हा मोठं झालं थोडस म्हणजे छोट बाळ असतं त्याचं बालक स्वरूपात रूपांतर झाल्यानंतर त्याची अशी रुंद छाती होती आणि त्यानंतर असं अगदी सरळ असं नाक आपण म्हणतो ना चाफेकळीसारखं असं आणि खूप सुंदर डोळे होते. आणि ते डोळे कसे जसे भगवान यांचे कसे भगवान यांना कमल नयन म्हटलं जातं मग असे सुरेख सुंदर डोळे होते. कमल नयन जसे असतात तसे म्हणजे कमळासारखे. आणि भगवान श्री चैतन्यांसारखा त्यांचा सुंदर असा म्हणजे जो आहे भगवान यांचा कसं सुंदर असा गोरा रंग आहे तर तसा छान गोरा रंग होता आणि त्याला एक चमक होती म्हणजे आपण म्हणतो ना असा सोनेरी म्हणजे पिवळसर गोरा रंग असा. आणि त्यांचे हात जे होते म्हणजे बाहू म्हणतो आपण त्यांना तर ते गुडघ्याच्या खाली म्हणजे त्याला अजानुबाहू असं म्हटलं जातं. तर असा हे जे पार्षद असतात ना भगवान यांचे सेवक येते तर ह्यांचे जे हात असतात ना हे गुडघ्याच्या खाली पर्यंत जाणारे असतात म्हणजे ह्याच्यावरून काय ते अजानुभव असतात म्हणजे असे उच्च कोटीचे साधक पार्षद यांचे वैशिष्ट्य आहे. भगवान जसे अजानुभव आहेत ना तर असेच हे देखील असतात म्हणजे अनेक खुणा आहेत भगवान यांचे पार्षद भक्त ओळखण्याचे त्यापैकी हे एक लक्षण मानलं जातं अजानुभव असतात ते. आणि मग चैतन्य दास आणि लक्ष्मीप्रिया जे आहेत तर त्यांनी मग काय केलं की ब्राह्मणांना खूप सारं दान दिलं. आणि त्या सगळ्या ब्राह्मणांनी त्या लहान बाळाला म्हणजे त्या बालकाला जे आहे तर ते आशीर्वाद दिले म्हणजे पद्धत आहे जशी नंदबाबांनी नंद महोत्सव केला पहा आणि आजूबाजूच्या ब्राह्मणांना दान दिलं जेव्हा भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. तर तसंच जेव्हा आपल्याकडे बालक जन्माला येतो तेव्हा आपण सुद्धा नामकरण विधी ठेवतो आणि सर्वांना छान छान भेटवस्तू देतो म्हणजे एक प्रकारचं ते दानच आहे. त्या काळात ब्राह्मण असे विद्वान पंडितांना बोलवून दान केलं जायचं आणि ते लोक त्यांना आशीर्वाद द्यायचे. अशा पद्धतीनं त्या काळामध्ये आपल्या वैदिक संस्कृतीनुसार अशा पद्धतीचं जे आहे तर ते विधी घडत असत. म्हणजे आता चैतन्य महाप्रभूंच्या जन्मानंतर सुद्धा जगन्नाथ मिश्रा जे आहेत तर त्यांनी उत्सव केला होता म्हणजे त्याला जगन्नाथ मिश्रा फेस्टिवल म्हणतात. मायापूरमध्ये अजूनही तो साजरा होतो. अनेक इस्कॉन मंदिरांमध्ये पण चैतन्य महाप्रभूंच्या जन्मानंतर जगन्नाथ मिश्रा फेस्टिवल साजरा केला जातो म्हणजे जसं नंदबाबांनी सगळ्यांना दान केलं अर्पण केलं अशा पद्धतीने तो साजरा केला जातो. आता श्रीनिवास आचार्य जे आहे तर त्यांचे ते म्हणजे पालक होते तर त्यांच्याविषयी आपण समजून घेणार होतो. एक ब्राह्मण होते गंगाधर भट्टाचार्य आणि त्यांची पत्नी म्हणजे ब्राह्मण कुटुंब होतं तर म्हणजे त्यांची ती लक्ष्मीप्रिया ही मुलगी होती आणि ते चखंडी गावात राहत होते. आणि गंगेच्या किनारीच हे गाव होतं वर्धमान जिल्ह्यामध्ये. आणि पश्चिम बंगालमध्येच आपले सगळे आचार्य आहेत पहा तर यांचे जन्म झालेत पहा जिथं भगवान येतात तिथं भगवान यांचे सगळे पार्षद आणि सगळे भक्त त्यांच्या आसपास जन्म घेतात पहा किंवा त्यांचे आधीच जन्म झाले होते कारण भगवान यांच्या लीलेमध्ये त्यांना सहभागी व्हायचं होतं. म्हणजे राजा कसं आपलं सैनिक घेऊन सर्व तयारीनिशी युद्धाला जातो तसंच असतं भगवान लीला करायला येतात तेव्हा आपल्या सगळ्या
जे पार्षद भक्त आहेत जवळचे निजी सहकारी त्यांच्यासह ते येत असतात आणि भगवानांच्या आधी नंतर असे त्यांच्या जन्माचं प्रयोजन घडतं की जेणेकरून ते भगवानांच्या लीलेमध्ये सहाय्य करतील. म्हणजे अद्वैताचार्यांचा जन्म भगवानांच्या जन्माआधीच काही वर्ष झाला होता. माधवेंद्र पुरी सुद्धा आधीच प्रकट झाले होते. मग नित्यानंद प्रभू आहेत तर ते 12 वर्ष आधी प्रकट झाले होते. म्हणजे अशा पद्धतीने भगवानांच्या लीलेमध्ये सहाय्य करायला भगवानांचे भक्त जे आहेत ते प्रकट होत असतात. मग आता असा जो छान बालक होता तर तो एक मोठा भक्त होणार आहे अशा पद्धतीने भाकीत आदेश केलं गेलं होतं आणि त्यामुळं त्यांचं जे बालपण होतं ते बालसुलभ म्हणजे जे भाव आहेत त्यांचे त्यापेक्षा एक भक्त म्हणूनच त्यांचा भाव होता. मग आता गंगाधर जे होते ते स्वतः एक म्हणजे उच्च कोटीचे भक्त होते आणि ते चैतन्य महाप्रभूंच्या चरण कमलांचा त्यांनी आश्रय घेतलेला होता. म्हणजे असे त्यांचे भक्त होते ते आणि त्यामुळं चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते श्री राधाराणी आणि भगवान कृष्ण यांचं एकत्रित अवतार आहेत. म्हणजे भगवान कृष्णाने जे आहेत राधाराणींचा भाव आणि त्यांचा रंग घेतलाय आणि त्यामुळं हे सगळं आधीच लिहून ठेवण्यात आलेलं होतं. पहा मग 1510 मध्ये असा भाग झाला की त्यांना जो आहे तो विरह भाव सहन होईना आणि मग त्यांनी काय केलं नवद्वीप मध्ये जे भगवान आहेत तर त्यांच्या लीला ज्या आहेत तर त्या म्हणजे त्या ज्या लीला आहेत तर त्या भगवान यांच्या लीला म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या ज्या करायला सुरू केल्या चैतन्य महाप्रभूंनी तर त्यामध्ये त्यांचाही सहभाग जो आहे तर तो होत असे. मग आता तिथून अगदी 7 मैलाच्या अंतरावरच कटवा नावाचं गाव होतं. मग तिथं जे आहेत तर ते निमाई म्हणजेच आपले भगवान श्री चैतन्य महाप्रभू आहेत ते म्हणजे ते नदिया जे गाव आहे तर तिथे तिथे त्यांनी येऊन संन्यास घेतला होता नदिया ग्रामामध्ये. तिथे त्यावेळेला त्यांच्यासोबत हे श्रीवास पंडित देखील होते. नित्यानंद प्रभू अद्वैताचार्य म्हणजे या सगळ्यांचा सहभाग होता. मग आता पुढे काय घडलं ते आपण पाहणार आहोत. हा त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. आता श्रीनिवास जे आचार्य आहेत तर त्यांच्याविषयी आपण समजून घेतलं की ते कसे होते दिसायला. ही स्लाइड रिपीट आहे माताजी, याच्या पुढची स्लाइड घेऊया. मग आता श्रीनिवास आचार्यांचं जे शिक्षण आहे आणि त्यांचा जो प्रवास आहे तो कसा घडला हे आपण समजून घेणार आहोत. श्रीनिवास आचार्य जे होते तर ते अत्यंत म्हणजे असे समर्पित भक्त होते आणि त्यांचे जे माता पिता होते तर त्यांचे सुद्धा ते उत्तम सेवा करायचे. मग आता ते खूप सौभाग्यशाली म्हणजे त्यांच्याविषयीच्या सगळ्या ज्या लीला आहेत तर त्या आणि राधाकृष्णांच्या जे वृंदावन मधल्या लीला आहेत तर ते सगळे त्यांचे वडील जे होते ते उच्च कोटीचे भक्त होते. चैतन्य महाप्रभूंच्या चरणकमलांचा त्यांनी आश्रय घेतलेला होता त्यामुळे त्यांच्याकडून त्यांना ऐकायला मिळत. मग आता अशा पद्धतीने म्हणजे त्यांचं जे जीवन व्यापन आहे ते सुरू होतं. मग आता दोघे कसं व्हायचं की जेव्हा असे चैतन्य महाप्रभूंचे विषय त्यांचे चर्चेले जायचे राधाकृष्णांच्या लिलेविषयी विषय चर्चेले जायचे तर ते चर्चा करत असताना म्हणजे असे जे आध्यात्मिक स्तरावरचे विषय आहेत ते चर्चा करत असताना दोघेही भावविभोर होऊन जायचे. आणि मग श्रीनिवास यांची आई होती ना तर त्यांनी त्यांना कीर्तन करण्यासाठी जे आहे प्रशिक्षण दिलं. पहा ते सगळ्यांनी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवूया की कीर्तन म्हणलं संकीर्तन म्हणलं की श्रीनिवासाचार्य त्यांनी या मंडळी सगळ्या तयार केल्या आणि त्यांच्या आईचा फार मोठा सहभाग आहे. त्यांनी त्यांना कीर्तन करायला शिकवलं. माता पिता सुद्धा असे दैवी स्वरूपाचे त्यांना मिळाले तेव्हा. आणि मग आता त्यांनी जे आहे ते व्याकरण जे आहे संस्कृत व्याकरण जे आहे तर ते शिकायला सुरुवात केली. मग आता त्यामध्ये त्यांनी जे आहे तर साहित्याचा अभ्यास केला. मग त्यानंतर जे कविता किंवा वेगवेगळे रचना आहेत काव्यरचना तर त्यांचा अभ्यास केला. मग तो कोणाच्या मार्गदर्शनाखाली केला तर धनंजय विद्या वाचस्पती हे त्या काळचे प्रख्यात व्याकरणाचे शिक्षक होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी
हे जे आहे संस्कृत व्याकरण आहे त्याचा अभ्यास केला आणि ते अत्यंत म्हणजे त्यांनी त्या विषयामध्ये अत्यंत प्रभुत्व मिळवलं. मग आता पुढे काय घडलं ते आपण आता पाहणार आहोत. हो, त्याची पुढची स्लाइड. मग आता श्रीनिवास जे होते तेव्हा ते जेव्हा म्हणजे तारुण्यात आले म्हणजे तरुण वयात आले तर त्यावेळेला काय घडलं ते आता आपण पाहणार आहोत. मग आता लक्ष्मीप्रिया ज्या आहेत तर त्या सदैव चैतन्य महाप्रभूंच्या लीला ज्या आहेत त्या गायच्या म्हणजे आणि त्यामुळे बालक जो होता त्याच्या कानावर सतत त्या लीला आणि ती भजनच पडायची आणि असं सुंदर म्हणजे भजन सदैव कानावर पडल्यामुळे खूप सुंदर कीर्तन असं ते करू लागले आणि मातेनं त्यांना प्रशिक्षण दिलं. मग आता त्यामुळे श्रीनिवास जे होते ते म्हणजे लहानपणाचे मोठे आहेत तर ते चैतन्य महाप्रभूंचं आणि राधाकृष्णांचं नावाचा जप करत झाले. मग आता थोड्या दिवसांनी काय झालं की चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांच्या विषयीची वार्ता सगळीकडे पसरली म्हणजे ते जसे मोठे होऊ लागले तसे आणि ते खूप असे सुंदर दिसायला आणि अत्यंत तेजपुंज असे म्हणजे तेज असलेल्या चेहऱ्यावर असे बालक होते आणि त्याची चखंडी जे गाव आहे तर तिकडे सगळीकडे वार्ता पसरली. मग त्यांनी जे आहे तर अत्यंत प्रसिद्ध असे धनंजय विद्या वाचस्पती आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैदिक ज्ञान जे आहे आणि त्याच्या सगळ्या शाखांचं ज्ञान जे आहे ते घेतलं. मग त्याच्यामध्ये धर्म, तत्वज्ञान, काव्यरचना, राजकारण जे आहे तर त्याचबरोबर संस्कृत व्याकरण आणि आयुर्वेद सगळ्याचा त्यांनी अभ्यास केला. मग आता जे प्रेमविलास आहेत तर त्यानुसार जे धनंजय विद्या वाचस्पती आहेत तर त्यांनी सांगितलं की ह्या श्रीनिवासला काही शिकवायचीच गरज नाहीये. म्हणजे प्रेमविलासामध्ये जे सरस्वती माता आहे तर तीच श्रीनिवास याच्या स्वप्नामध्ये आली आणि तिने सांगितलं की त्याला म्हणजे सगळं म्हणजे ती त्याला सगळ्या ज्ञानामध्ये पारंगत करेल आणि मुख्यत्वे करून वैदिक जे ज्ञान आहे त्या ज्ञानामध्ये पारंगत करेल आणि तरी देखील श्रीनिवास जो आहे तर तो धनंजय विद्या वाचस्पतींचा एक चांगला विद्यार्थी बनला आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडून त्यांनी मार्गदर्शन घेतलं आणि त्यांचा विद्यार्थी म्हणून म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिकलेला विद्यार्थी म्हणून त्यांच्याकडून त्याला बक्षीस देखील मिळालं आणि पूर्ण चखंडी गावासाठी हा जो त्यांचं म्हणजे जे बक्षीस होतं किंवा त्यांचा झालेला गौरव होता सन्मान होता हा मोठा अभिमानाचा भाग होता. मग आता पुढे काय घडलं हे आपण समजून घेऊ. मग आता काही दिवसांनी श्रीनिवास पंडित ते जसे तरुण म्हणजे तरुण वयात जसे म्हणजे वाढत गेले तर तसे श्रीनिवास पंडित जे आहेत त्यांचे वडील जे आहेत तर ते म्हणजे ते वृद्धापकाळामुळे त्यांचं निधन झालं. मग आता आपल्या वडिलांचा जो विरह होता आणि त्यांचा जो संघ होता तो श्रीनिवास पंडित जे आहेत तर त्याला मुकले होते. मग आता श्रीनिवास पंडित आहेत तर ते म्हणजे त्यांना या विरहातून म्हणजे बाहेर काढण्यासाठी किंवा त्यांचं जे आहे सांत्वन करण्यासाठी तिथे अनेक भक्त येत असत त्यांच्या घरी. त्यांची जी आई आहे तर तिला पण या दुःखातून या धक्क्यातून बाहेर काढण्यासाठी अनेक भक्त जे आहेत तर त्यांचं येणं जाणं असते त्यांच्या घरी. मग श्रीनिवास जे आहेत तर त्यांनी काय केलं आपली आई आणि स्वतः म्हणजे यांच्यासह त्यांनी चखंडीतून त्यांनी आपली जी आजी आहे म्हणजे तर तिच्या घरी म्हणजे आजोळी मग जाजी ग्राम असं नाव त्याचं तर तिकडे त्यांनी मग आता राहायला जायचं ठरवलं. मग आता तिकडे ते राहायला गेले. मग थोड्या दिवसांनी काय झालं तर त्यांनी नरहरी सरकार जे आहे तिथून जवळच श्रीखंडा नावाचं ग्राम आहे तर तिथे नरहरी सरकार असेच भगवानांचे उच्च भक्त आहेत त्यांना भेटायला जायचं ठरवलं. मग नरहरी जे होते तर त्यांनी चैतन्य महाप्रभूंच्या कडून सगळं मार्गदर्शन घेतलं होतं आणि थोड्याच दिवसांनी ते आपल्या अवतार समाप्ती करणार होते. मग ही जी वार्ता आहे ती श्रीनिवास पंडितांच्या पर्यंत आली. तर त्यांनी ठरवलं की आपण जाऊया आणि त्यांचं दर्शन घेऊया म्हणजे तोपर्यंत भगवान जे आहेत तर ते जे आहे ते
म्हणजे आपला अवतार समाप्ती करून जाण्यापूर्वीच आपण त्यांचं जाऊन दर्शन घेऊया. मग त्यांनी ताबडतोब झाशीग्रामला जायचं ठरवलं आणि तिथे जाऊन त्यांनी काय केलं, आपल्या आईची परवानगी घेतली आणि मग त्यांनी पुरीला प्रयाण केलं की जिथे चैतन्य महाप्रभू होते. मग त्यांनी नंतर काय केलं, तिथं जाऊन पुरीला गेल्यानंतर तिथं दरवर्षी तीर्थयात्रा असायची. जगन्नाथपुरीला चैतन्य महाप्रभू आले की तिथं सगळे भक्त त्यांना भेटायला यायचे आणि तिथं तीर्थयात्रे जे आहे तर ते संपन्न व्हायचे. मग तिथं त्या म्हणजे त्या यात्रा मेळा जो होता तर त्यामध्ये ते जाऊन सगळ्या भक्तांना भेटले. आता पुढे काय घडलं हे आपण पाहणार आहोत. मग आता पुरीला येण्यापूर्वी महाप्रभू जे आहे तर ते म्हणजे त्यांनी जे आहे तर आपला म्हणजे आता काळ जवळ आलेला आहे म्हणून म्हणजे तयारी सगळी केलेलीच होती आणि ते अंतर्धान जे होणार होते किंवा आपला अवतार समाप्ती करणार होते. तर ते पुरीला येण्यापूर्वीच चैतन्य महाप्रभूंनी आपली अवतार समाप्ती केली आहे, म्हणजे आपला लीला अवतार जो आहे तो समाप्त केलाय असं श्रीनिवासाचार्यांना वार्ता मिळाली. मग ते ऐकून त्यांना जे आहे तर अत्यंत भावविभोर व्हायला झालं आणि त्यांनी म्हणजे इतकं म्हणजे भावाच्या स्तरावर ते दुःखी झाले, कष्टी झाले की ते बेशुद्ध झाले. मग आता जेव्हा ते पुन्हा शुद्धीवर आले तेव्हा त्यांनी ठरवलं की नाही, आता मग आपल्या जीवनाचा काय अर्थ आहे, आपल्याला चैतन्य महाप्रभूंचे दर्शनच नाही झाले. मग त्यांनी आता ठरवलं की आपण जे आहे ते स्वतःचं जीवन संपवून टाकायचं. मग आता जेव्हा त्यांनी असं ठरवलं तेव्हा त्यांच्या स्वप्नामध्ये चैतन्य महाप्रभू आले आणि त्यांनी सांगितलं की तुझा जो प्रवास आहे पुरीपर्यंत, जगन्नाथपुरीपर्यंत तो पूर्ण कर आणि तू पुरीमध्ये जा, असं त्यांनी सांगितलं. मग आता त्यांनी परत एकदा जे आहे ते स्वप्न पाहिलं. त्या स्वप्नामध्ये त्यांनी जगन्नाथ, सुभद्रा, बलराम आणि चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे सगळे जे आहेत ते पार्षद भक्त या सगळ्यांना स्वप्नामध्ये पाहिलं. मग आता ते पुरीचा प्रवास जे आहे ते त्यांचा चालू झाला होता. आता पुढे काय घडलं हे आपण आता समजून घेऊ. मग आता जेव्हा चैतन्य महाप्रभूंच्या कडून म्हणजे त्यांना असं स्वप्नात आदेश आला तर त्यानंतर मग ते जेव्हा पुरीचा प्रवास करून तिथे निघाले तर त्यावेळेला जी महाप्रभूंची अलादिनी शक्ती म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत महाप्रभू म्हणजे. तर श्रीकृष्णांची जी अलादिनी शक्ती म्हणजे कोण आहेत तर त्या अवतारात श्रील गदाधर पंडित आहेत. तर त्यांच्याशी भेट झाली म्हणजे त्या राधाराणींचा अवतार आहे. मग ती अलादिनी शक्ती आहे भगवान यांची, म्हणजे चैतन्य महाप्रभूंची आपण अलादिनी शक्ती असं म्हणू. तर त्यांच्याशी भेट झाली आणि मग ते दोघे जे आहेत तर ते दोघेही एकदम म्हणजे भक्तीचा जो सागर असतो त्यामध्ये दोघेही म्हणजे एकदम हरवून गेले त्या भावविभोर अवस्थांमध्ये. आणि भगवानाच्या लीलांचा जे आहे तर त्यांनी चर्चा केली आणि त्या भावविभोर अवस्थांमध्ये ते दोघेही हरवून गेले. मग आता अशा पद्धतीने त्यांना जे आहे ते गदाधर पंडितांचा संघ मिळाला. मग श्रीनिवास जे आहे तर ते रामानंद राय यांना भेटले, म्हणजे ते 3.5 पार्षद आहेत भगवान श्री चैतन्यांचे, त्यापैकी रामानंद राय आहेत तर त्यांना भेटले. मग परमानंद पुरींना भेटले, मग शिखी माहिती यांना भेटले, मग सार्वभौम भट्टाचार्यांना भेटले, मग वक्रेश्वर पंडितांना भेटले, मग गोविंद नावाचा त्यांचा निजी सहाय्यक होता, त्यानंतर शंकर पंडित, नंतर गोपीनाथाचार्य, त्या सगळ्यांना ते भेटले आणि त्या सगळ्यांचे त्यांनी आशीर्वाद घेतले. मग श्रीनिवास पंडित आहेत तर ते आता पुन्हा परतले. मग त्यांनी ऐकलं की अद्वैताचार्य आणि नित्यानंद प्रभू यांनी सुद्धा आता जे आहे तर ते गोलोकधामाला प्रयाण केलंय, म्हणजे त्यांनी पण अवतार समाप्ती केली. मग पुन्हा एकदा त्यांनी ठरवलं की नाही नाही आता आपलं जीवन आहे ते संपवून टाकायचं, आपल्याला ह्यांची सुद्धा भेट झाली नाही. मग त्यावेळेला ते दोघेही जे आहेत तर ते त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की तू दुःख काही करू नकोस, म्हणजे आणि असं कोणतंही दुःख तुला करायची गरज नाही असं त्यांनी सांगितलं. मग आता पुढे काय घडलं, म्हणजे त्यांनी त्याला त्या दोघांनी त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन, श्रीनिवास पंडितांच्या स्वप्नामध्ये येऊन त्यांचा हा स्वतःचं जीवन संपवण्याचा जो विचार होता तर त्या विचारांपासून परावृत्त केलं पाहिजे. मग आता गदाधर पंडित आहेत ते म्हणाले की मला खूप आनंद झालाय की तुमची आणि माझी ओळख झाली. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांनी
जाण्यापूर्वी म्हणजे आपला अवतार समाप्त करून म्हणजे करण्यापूर्वी मला असं सांगितलं होतं की तू माझ्याकडे येशील. श्रीनिवास पंडित जेव्हा येईल तेव्हा त्याला तू भागवत शिकव असं त्यांनी सांगितलंय. मग आणि त्यामुळे त्यांना माहिती होतं की म्हणजे पुरीला तुम्ही येणार आहात म्हणजे गदाधर पंडितांना एक दिवस तुम्ही पुरीला या आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला कृष्णलीला जी आहे ती समजावून सांगा. मग आता गदाधर पंडितांना खूप आनंद झाला त्यांची भेट झाली तेव्हा श्रीनिवास पंडितांशी. मग त्यांना आता भगवान चैतन्याने जी आज्ञा दिली होती तर ती त्यांना पूर्ण करायची होती. मग अशा पद्धतीने त्यांची चर्चा झाली होती श्रीनिवास पंडितांची. मग आता परत काय झालं की ज्या वेळेला प्रत्यक्ष गदाधर पंडित जे आहेत तर ते शिकवायला गेले त्यांना त्यावेळेला मोठा जो आहे तर ती निराशा झाली. म्हणजे काय झालं की गदाधर पंडित म्हणाले मी तुला नाही शिकवू शकणार भागवत अरे श्रीनिवास. कारण काय झालंय की जे मी लिहिलं होतं भागवत म्हणजे त्या काळात हाताने लिखाण करायचे. मग भागवताचं लिखाण केलेली जी प्रत आहे ना तर ती मी माझे भावाश्रू त्याच्यावर पडून पडून ती सगळी म्हणजे मी रडल्यामुळे ती सगळी शाई पुसली गेली आणि त्यामुळे मला ते वाचता येत नाहीये. तर आपल्याला ती नवीन प्रत तयार करून आणावी लागेल असं सांगितलं. मग गदाधर पंडित जे आहेत तर त्यांनी नरहरी सरकारांना निरोप दिला आणि सांगितलं की तुमच्याकडे जर दुसरी भागवताची प्रत असेल तेव्हा हाताने लिखाण करत असेल तर ती मला हवी. मग नरहरी पंडितांनी सांगितलं की आहे त्यांच्याकडे. मग त्यांना निरोप आल्यानंतर लगेचच ती म्हणजे त्यांच्याकडून ती उपलब्ध करून त्यांनी घ्यायला सांगितले. मग गदाधरांनी काय केलं की श्रीनिवास आचार्य तर त्यांनाच पाठवलं की तू पटकन जा लवकरात लवकर त्यांच्या नरहरी सरकारांकडे पोच आणि त्यांच्याकडून ती भागवताची जी प्रत आहे ती घेऊन ये. मग आता ते घेऊन येण्यासाठी तिकडे गेले. कारण मला श्री चैतन्यांचा विरह जो आहे तो सहन होत नाहीये आणि तू जितक्या लवकर जाशील तितक्या लवकर जाऊन ती घेऊन ये म्हणजे मी तुला मार्गदर्शन करेन असं सांगितलं. आणि मग आता त्यांनाही माहिती नव्हतं गदाधर पंडितांना त्यांनी असं सांगितलं तेव्हा त्यांच्या अवतार समाप्तीचा काळ आलेला होता. मग आता असं झालं पुढे की जेव्हा गदाधर पंडितांच्या आज्ञेनुसार श्रीवास पंडित जे आहेत ते नरहरी सरकारांकडे गेले तिकडे ती भागवताची प्रत आणायला तोपर्यंत गदाधर पंडितांनी पण आपला अवतार समाप्ती केली होती. मग श्रीवास पंडित पुन्हा त्यांना रडू आलं. मग आता श्रीवास जे आहेत तर त्यांनी आपलं जे म्हणजे जे चैतन्य महाप्रभूंचं नवदीप मायापूरला घर होतं तर तिथं त्यांनी विष्णुप्रिया म्हणजे ज्या पत्नी होत्या दुसऱ्या पत्नी होत्या चैतन्य महाप्रभूंच्या तर त्या विधवा पत्नी ज्या होत्या तर त्यांची भेट घेतली आणि ते त्यांचे अत्यंत उत्तम असे सेवक बनले आणि त्यांनी अत्यंत त्यांची सेवा केली. आणि मग आता त्या त्या ज्या होत्या चैतन्य महाप्रभूंच्या ज्या विधवा पत्नी होत्या तर त्यांच्याशी भेट झाली. मग त्यांना खूप आनंद झाला. मग त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि ते त्यांच्याकडे भरपूर दिवस राहिले त्यांच्या घरी आणि त्यांच्याकडून प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंच्या लीला त्यांनी ऐकल्या. तर असं सुंदर जे म्हणजे लीला आहे तर ती घडली पहा म्हणजे श्रीवास ठाकूरांना चैतन्य महाप्रभूंच्या ज्या द्वितीय पत्नी म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेचा त्या अवतार आहेत विष्णुप्रिया देवी तर त्यांचा मार्गदर्शन मिळालं. त्यांचा एक दास म्हणून सेवक म्हणून त्यांनी जे आहे तर ती सेवा केली. मग आता त्याचबरोबर त्यांच्या सेवेमध्ये अजून कोण होते तर वंशी वदन ठाकूर आणि ईशान प्रभू म्हणून होते. तर हे दोघं पण त्यांचे सेवक होते. म्हणजे भगवान श्री चैतन्याने आपल्या प्रयाणाआधी कोणी कोणाची सेवा करायची असं सगळं ठरवून दिलं होतं आणि त्यानुसार ते सेवा करत होते. तर त्यांच्यासह जे आहेत श्रीनिवास पंडित तर त्यांनी विष्णुप्रिया मातांची सेवा केली. आता पुढे जाऊ आपण. मग आता त्यावेळेला त्यांनी पाहिलं की विष्णुप्रिया माता ज्या आहेत तर त्या अत्यंत कठोर तपस्या करायच्या. मग त्याचं उदाहरण आता आपण समजून घेणार म्हणजे पहा भगवानांच्या पत्नी आहेत आणि त्या साक्षात लक्ष्मी देवी आहेत तर इतकी त्यांनी कठोर तपस्या केली आहे. तर ती पाहून श्रीनिवास पंडित जे ते प्रभावित झाले. मग आपल्यासारखे त्यांची तर काय कथा हो की नाही म्हणजे आपण किती कठोर तप म्हणजे अशा पद्धतीने करायचा भाग केला पाहिजे पहा. तर
त्या काय करायच्या, हरे कृष्ण महामंत्राचा जप करायच्या. आणि प्रत्येक वेळी जप झाला की एक तांदळाचा म्हणजे प्रत्येक जपानंतर एक तांदळाचा दाणा बाजूला काढायचा. आणि जे जप त्यांचा दिवसाचा जो असेल तो संपला की ते जे तांदळाचे दाणे छोटे बाजूला काढलेले असायचे तेवढ्याचा त्या भात बनवायच्या आणि तो शिजवून त्या खायच्या पहा. म्हणजे अशा पद्धतीचं जे आहे तर ते आपण म्हणू की तप, अशी तपस्या जे आहेत ते विष्णुप्रिय माता करत होत्या पहा. म्हणजे श्रीकृष्ण चैतन्य जे आहेत, ते चैतन्य महाप्रभू जे आहेत, तर त्यांची पत्नी जी आहे तर ती भगवान यांची पत्नी व्हायला जे आहे तर ती का पात्र आहे, तर भगवान यांची पत्नी म्हणून त्यांनी इतकी कठोर तपस्या केली की श्रीनिवास पंडितांच्या मुखातून उद्गार आले की खरोखर म्हणजे अशीच पत्नी, म्हणजे साक्षात अशीच पत्नी, अशीच कठोर तपस्या करणारी पत्नी जी आहे तीच श्री चैतन्यांची पत्नी होण्यास पात्र आहे पहा. म्हणजे आपण कोणी पात्र ठरवणारे कोणी नाही आहोत, पण असे उच्च कोटीचे महान आचार्य आहेत. त्यांनी भगवान श्री चैतन्य जे आहेत, म्हणजे श्रीकृष्ण चैतन्य असं त्यांचं नाव होतं दीक्षेनंतरचं, तर असे जे श्रीकृष्ण चैतन्य आहेत तर त्यांची पत्नी होण्यासाठी इतकी कठोर तपस्या करणारी जी माता आहे तर ती निश्चितच पात्र आहे असे उद्गार काढले पहा. मग आपण पहाटे मंगलारती नंतर जप करतो. मग तो जप कसा करतो पहा, म्हणजे टिकेचा भाग म्हणून नाही, पण अगदी म्हणजे 16 माळा कधी होतील असं झालेलं असतं. आणि मग दिवसभरात आपण जे आहे ते प्रसाद ग्रहण करण्या बाबतीत कसे असतो पहा, स्वतःच जे आपण जे आहे तर ते निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल की भगवान यांचे उच्च कोटीचे भक्त आमची तपस्या कशी आहे पहा. मग असे जे भगवानाचे उच्च कोटीचे भक्त आहेत त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करूया की अशी तपस्या आमच्याकडून घेऊन अशा पद्धतीनं तळमळीनं हरिनाम आमच्याकडून घेतलं जाऊ दे. मग आता श्रीनिवास जे आहेत तर ते दामोदर पंडितांना पण भेटले. मग शुक्लांबर पंडित आहेत त्यांना भेटले, मुरारी गुप्तांना भेटले. हे सगळे पार्षद आहेत भगवान यांच्यावर त्यांनी छान छान लीला केल्या. मग त्यानंतर त्यांचे हे सगळे म्हणजे त्यांच्या अगदी जवळचे फ्रेंड आहेत. सुरुवातीचे नवनीत ग्रामामधले सुरुवातीच्या लीला ज्या घडल्या लहानपणापासून हे सगळ्यांच्या त्यांच्या भेटी होत असत चैतन्य महाप्रभूंच्या. आणि ह्या सगळ्यांच्या मुरारी गुप्त तर अगदी लहानपणापासून त्यांच्याकडे जात असत आणि मुरारी गुप्ताच्या घरी चैतन्य महाप्रभू जात असत. मग आता श्रीनिवास जे आहे ते जवळच शांतीपूर म्हणजे अद्वैताचार्यांचं गाव आहे तिथे. मग तिथे गेले. मग तिथे श्रीनिवास जे आहेत तर ते अद्वैताचार्यांच्या पत्नी आहेत सीता ठाकुराणी, त्यांची भेट घेतली त्यांनी. आणि त्यांना दोन पुत्र आहेत, अच्युत आणि गोपाल. तर त्यांची भेट घेतली. मग आता ह्या सगळ्यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांच्यासोबत काही काळ त्यांनी तर तिथे त्यांचा संग केला. मग आता श्रीनिवास आचार्य जे आहेत तर ते पुरीमधले एक भगवान श्री चैतन्यांचे उत्तम भक्त म्हणून म्हणजे जे आहे ते जाणले जातात. म्हणजे मग आता श्रीनिवास आचार्य जे आहेत तर त्यांचं जे म्हणजे तीव्रता होती आणि भक्ती म्हणजे भक्ती प्रेम सेवेमध्ये किंवा श्रीकृष्ण चैतन्यांच्या बद्दलचा जो तीव्र भक्तिभाव होता. आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये भगवान जे होते तर त्यांचे जे भक्त आहेत तर त्यांना जाणण्याची शक्ती, म्हणजे भक्तांची शक्ती आपण म्हणू तर हिचा जो आहे तर तो आविर्भाव आहे पहा. म्हणजे ती चैतन्य महाप्रभूंची जीवशक्ती किंवा भक्तांची शक्ती असं म्हणू. म्हणजे जीव म्हणजे कोण आहेत, तर भगवान यांचे जे जीवात्मक अंश आहेत. मग त्यांना जीवशक्ती किंवा गौरा शक्ती असं म्हटलं जातं यासाठी, कारण गौरा म्हणजे चैतन्य महाप्रभू, त्यांचेच आपण सगळे अंश आहोत. म्हणजे गौरा शक्ती म्हणजे कोण, चैतन्य महाप्रभूंचे जे अनेक पार्षद आहेत त्यापैकी हे जे आहेत श्रीनिवास पंडित जे आहेत, श्रीनिवास आचार्य किंवा श्रीनिवास पंडित असं म्हटलं जातं, तर हे त्यांची अशी जे ते गौरशक्ती किंवा जीवशक्ती म्हटलं जातं. मग आता प्रेम विलास जे आहे तर त्यानुसार श्रीनिवास आचार्य म्हणजे कोण आहेत, तर भगवान यांची जी अशा पद्धतीने म्हणजे एक भावविभोर करणारी किंवा मंत्रमुग्ध करणारी जी शक्ती आहे ना, म्हणजे किंवा भावविभोर अवस्थांमध्ये ठेवणारी किंवा भावावस्थेमध्ये ठेवणारी जी शक्ती आहे तर तिचा जो आहे तर तो
अवतार आहेत असं मानलं जातं. म्हणजे आता जसं गदाधर पंडित आहेत तर ते विशाखा सखी आणि राधाराणी यांचा अवतार आहे. आणि जी माता लक्ष्मी जे रुक्मिणी भाव आहे तर तो त्यांच्यामध्ये आहे. असं आपण मागच्या वेळी अभ्यासलं तसं भगवान श्री चैतन्य यांची जी भावावस्थेची शक्ती आहे ना, भावावस्था जी असते ना आनंदाची, तर ती जी आहे म्हणजे एकटसी जी आहे त्यांची, तर ती शक्ती म्हणजे जे आहेत ते श्रीवास पंडित आहेत. आणि त्याचबरोबर गौर शक्ती किंवा जीवशक्ती असं म्हटलं जातं, जीवतत्व असं म्हटलं जातं. मग आता भगवानांचे जे जवळचे पार्षद आहेत तर त्यापैकी श्रीनिवास जे आहेत तर ते जे आहेत तर ते त्यांचं जे कार्य आहे तर ते भगवान श्री चैतन्यांचा जो उपदेश आहे तर तो सगळीकडे त्याचा प्रचार प्रसार करणं आणि वैदिक साहित्याचा प्रचार प्रसार करणं तर हे त्यांचं कार्य आहे. मग आता पुढे जाऊ आपण. आता श्रीनिवास पंडित आहे त्यांची जानवा देवी म्हणजेच नित्यानंद प्रभू जे आहेत तर त्यांच्या पत्नीची भेट झाली. मग आता श्रीनिवास पंडित जे आहेत तर त्यांनी नित्यानंद प्रभूंचं खरदाहा म्हणून गाव आहे तर तिथे जाऊन भेट घेतली. ही सगळी गावं जवळ जवळ आहेत वर्धमान जिल्ह्याच्या आसपास. मग आता त्यांचा सण जो होता वीरभद्र म्हणून तर त्यांच्याशी त्यांची भेट झाली. म्हणजे नित्यानंद प्रभूंच्या तिरोभावानंतर जान्हवी माता आणि त्यांचा जो सण आहे वीरभद्र म्हणून किंवा वीरभद्र बंगाल भाषेत त्याचा वीरभद्र उच्चार करतात त्या नावाचा. तर ह्या दोघांनी गौडी वैष्णव परंपरेमध्ये प्रचार प्रसार केला चैतन्य महाप्रभूंच्या शिकवणीचा. आणि त्यांनी ती धुरा वाहिली. आणि त्यांची भेट जेव्हा श्रीनिवास पंडित यांच्याशी झाले तेव्हा ते त्यांच्याच कुटुंबाचा भाग बनून गेले. आणि जान्हवी माताजींनी त्यांना जे आहे तर ती प्रेरणा दिली की वृंदावनला तुम्ही जा ताबडतोब आणि तिथे जाऊन रूपाणी सनातन गोस्वामी जे आहेत तर त्यांना जाऊन भेटा. आणि म्हणजे ते सुद्धा भगवान जे आहेत तर त्यांचे शिष्य आहेत. त्यांच्याकडून दीक्षित असे आणि प्रेरणा घेतलेले आणि त्यांची तुम्ही भेट घ्या आणि त्यांच्याशी आध्यात्मिक चर्चा करा. मग ते जेव्हा वृंदावनच्या वाटेवर होते तेव्हा श्रीनिवास जे आहेत तर ते अभिराम ठाकूर म्हणून जे आहेत तर त्यांच्याकडे ते थांबले. म्हणजे ते खूप असे प्रसिद्ध असे भक्त होते भगवानाचे तर तिथे थांबले. मग तिथं खनकुल कृष्णनगर जो होता तर तो त्यांना एक पत्र घेऊन आला जान्हवी देवींच्याकडून. म्हणजे तिथं एक जान्हवी देवींचा जान्हवी माता जे आहेत तर त्यांनी एक निरोप एका खानकुल कृष्णनगर म्हणून जो होता त्याच्याकडून पाठवलं होतं. मग त्यामध्ये म्हणजे लिहिलं होतं की ठाकूर जे आहेत तर त्यांनी त्यांचं आगत स्वागत तिथं खूप छान केलं आणि हे सगळं त्यांचं आदरातिथ्य तिथे खूप छान झालं आणि त्यांना आशीर्वाद मिळाले. पण तोपर्यंत जे आहेत म्हणजे तर ते तिथे त्यांना जे पत्र आलं होतं तर त्यामध्ये कसं होतं की त्यांना जे आहे तर हे सगळं जान्हवी मातांनी पत्र दिल्यामुळं त्यांचं खूप आदरातिथ्य तिथे छान झालं आणि खूप छान त्यांना आशीर्वाद मिळाले. आणि त्याचबरोबर तिथे जे आहे तर त्यांना म्हणजे श्रीवास ठाकूर जे आहेत तर त्यांना जे आहे ते खूप अशा पद्धतीने काय म्हणतो आपण प्रेमळ वातावरण मिळालं. आणि तिथं पण एक लीला घडली तर ती लीला कोणती होती ती आता आपण समजून घेणार आहोत. आता आपण पाहिलं असेल पहा की गुरु महाराज जे आहेत ते आपल्या स्टिकनी म्हणजे त्यांच्या हातात छोटीशी अशी काठी असते त्यांनी आशीर्वाद देतात पहा हो ना. असं छोटस असतं पहा स्टिक सारखं
तर त्यांनी आशीर्वाद देतात. मग आता इतकं सुंदर लिहिलंय. जान्हवी माताजींनी पत्र दिलं होतं, मग त्याबरोबर त्यामुळे जान्हवी मातांच्या पत्रामुळे त्यांना इतके सुंदर आशीर्वाद मिळाले की तिथे त्यांना एक सुंदरशी अशी म्हणजे आपण म्हणू की छोटीशी अशी काठी किंवा आपण म्हणू की एक जादूची कांडी कशी तसं, तर अशा पद्धतीने त्यांना त्यांच्याकडून आशीर्वाद स्वरूपात मिळालं. त्याचं नाव होतं जय मंगला. तर त्याचं एक वैशिष्ट्य होतं की ज्या कुणाला त्याचा स्पर्श व्हायचा तर त्यांना श्रीकृष्ण प्रेम प्राप्त व्हायचं का. तर त्यांना अभिराम ठाकूरांकडून अशा पद्धतीनं सन्मान मिळाला. आणि अभिराम ठाकूर जे आहेत तर त्यांना जे आहेत तर ते अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याकडची जी जादूची छडी आपण म्हणू जशी असते तशी आध्यात्मिक छडी आपण म्हणू छोटीशी छोटीशी स्टिक असते ती तर छोटासा काठीचा तुकडा मराठी भाषेमध्ये. तर असं त्यांना तो आध्यात्मिक दंडच असतो एक प्रकारे. तर तो त्यांना भेट दिला की ज्या म्हणजे ज्याचा स्पर्श होताच काय व्हायचं तर त्याला कृष्ण प्रेमाची प्राप्ती व्हायची. मग आता पुढे काय घडलं हे आपण पाहणार आहोत. मग आता वृंदावन जे आहे तर तिकडं आता ते जे श्रीनिवास पंडित आहेत ते जायला निघाले. मग आता त्यांच्या प्रवासामध्ये त्याची पुढची स्लाइड घेऊया. त्याची पुढची स्लाइड म्हणते ती सनातन गोस्वामी रूप गोस्वामीचं चित्र असलेलं द जर्नी टू ब्रजा म्हणून आहे ती स्लाइड. मग आता सनातन गोस्वामी जे आहेत तर त्यांनी तोपर्यंत आपल्या या भौतिक जगतातून म्हणजे जे ते प्रयाण केलेलं होतं गोलोकला. रूप गोस्वामी जे आहेत तर त्यांना तो विरह भाव सहन नाही झाला त्यांच्यापासून दूर राहण्याचा. आणि मग रूप गोस्वामी जे आहेत की त्यांनी पण आता ठरवलं की आपण पण आता जे आहेत तर ते प्रयाण करूया. आणि मग आता त्यांनी पण आता ठरवलं की आपण पण आता गोलोक वृंदावनला प्रयाण करू, आपण पण अवतार समाप्ती करू. मग त्यांनी त्यांचा जो पुतण्या होता जीव गोस्वामी तर त्याला सांगितलं की तुझ्याकडे हे श्रीनिवास पंडित येतील त्यांची तू काळजी घे. म्हणजे इतक्या दिवस श्रीनिवास यांना मार्गदर्शन करण्यासाठी आता आपण थांबायला नको. इतके दिवस सुद्धा थांबायला नको असं त्यांना वाटलं. म्हणजे इतका त्यांना विरह भाव झाला. सनातन गोस्वामींनी जेव्हा हे भौतिक जगत सोडलं आणि ते गोलोक वृंदावनच्या प्रवासाला गेले तर त्यावेळेला रूप गोस्वामींना त्यांचा विरह सहनच झाला नाही. तो इतका विरह भावामध्ये होते रूप गोस्वामी की त्यांनी ठरवलं की आता मी नाही फार दिवस इकडे राहू शकणार. आणि मग आता श्रीनिवास आचार्यांना तर मार्गदर्शन करण्यापर्यंत सुद्धा मी नाही राहू शकणार या भूतलावरती. आणि म्हणून त्यांनी जे आहे तर आपला शिष्य आणि त्यांचा पुतण्या जीव गोस्वामी त्याला सांगितलं की तू श्रीनिवासची काळजी घे अशा त्यांना आज्ञा दिल्या. आणि मग त्यांनी जे आहे तर आपला जो आहे म्हणजे आपला जो गोलोक धामाचा प्रवास आहे तर त्याला सुरुवात केली. म्हणजे त्यांनी जे आहे आपला अवतार समाप्ती केली. माता श्रीनिवास जे आहेत तर ते जेव्हा पोहोचले प्रयागला त्यांना माहिती होतं कारण ते अंतर्यामी भगवान यांची उच्च पार्षद आहेत. त्यांनी जाणलं होतं श्रीनिवास प्रवासात आहेत. मग ते जेव्हा पोहोचले प्रयागला तेव्हा त्यांना म्हणजे ते ज्या दिवशी पोहोचले त्याच दिवशी म्हणजे त्यांनी ती रात्र तिथे घालवली. आणि मग 4 दिवसांनी ते वृंदावनला गेले प्रयाग पासून. आणि त्यांनी ऐकलं की सनातन गोस्वामी जे आहेत तर ते आधीच म्हणजे 4 महिने आधीच त्यांनी आपली अवतार समाप्ती केली आहे. आणि ज्या वेळेला ते मथुरेला पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की रूप गोस्वामींनी पण आपली अवतार समाप्ती केली 3 दिवसापूर्वी. मग श्रीनिवास जे आहेत तर ते जमिनीवरती आता म्हणजे शोकामुळे विव्हळ होऊन पडले. आणि ते म्हणजे जमिनीवर लोटांग घेऊन रडायला लागले. म्हणजे इतका त्यांना विरह झाला की म्हणजे त्यांना वेड्यासारखंच झालं. म्हणजे इतकी त्यांची तळमळ होती भेटायची पण त्यांची भेटच झाली नाही. मग त्यांना असं वाटलं की मी या भौतिक जगामध्ये म्हणजे ह्या ब्रह्मांडातला मी ते कसा
इतका दुर्दैवी म्हणजे असा पद्धतीचा जीव आहे की मला ह्या कोणाचीच भेट नाही मिळाली. आणि त्यांना ना चैतन्य महाप्रभूंची भेट मिळाली, ना त्यांना गदाधर पंडितांच्याकडनं भागवतम शिकायला मिळाला, ना त्यांना रूप गोस्वामी ना सनातन गोस्वामींची भेट मिळाली, ना अद्वैताचार्यांची भेट, ना ना म्हणजे अशा पद्धतीनं त्यांना कोणाचीच भेट जी आहे तर ती घेता आली नव्हती. मग आता जेव्हा श्रीनिवास जे आहेत तर ते अत्यंत दुःखी होऊन एका वृक्षाखाली बसले. आणि पुन्हा त्यांना असा विचार आला की माझ्या जीवनाला काय अर्थ आहे, माझं हे जीवन संपवून टाकायला हवं. त्यावेळेला रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी त्यांच्या स्वप्नामध्ये आले. आणि मग त्यांनी स्वप्नामध्ये येऊन त्यांना म्हणजे उपदेश केला आणि सांगितलं की तुला श्री चैतन्यांचं प्रेम जे आहे तर ते आधीच त्यांनी देऊन टाकलेलं आहे पहा. म्हणजे स्वप्नामध्ये येऊनच त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की तू आता काय कर, वृंदावनला जा आणि तिथं गोपाल भट्ट गोस्वामींच्या मार्गदर्शनाखाली आणि जीव गोस्वामींच्या मार्गदर्शनाखाली तू अभ्यास कर, त्यांचा आश्रय घे. आणि तिथं भक्ती सेवेचा आणि आणि भक्ती कशी करायची याबद्दल मार्गदर्शन घे. आणि त्याचबरोबर वैदिक जे ज्ञान आहे तर त्याचा अजून अभ्यास कर. आणि तिथेच तुझं जे जीवन व्यापन आहे ते तू कर असं त्यांनी सांगितलं. मग आता पुढे काय घडलं हे समजून घेऊ आपण. तर ते वृंदावनला आले. मग तिथे त्यांनी 12 वनातून प्रवास केला. आणि मग तिथे येऊन जे 12 जी वन आहेत वेगळी, द्वादश वन, तर तिथून ते प्रवास करत आले. तिकडून येताना म्हणजे प्रयागवरून वृंदावनला येताना या सगळ्या 12 वनांना ओलांडून वृंदावनात यावं लागतं. मग तिथे आल्यानंतर गोपाल भट्ट गोस्वामी आणि श्रीजीव गोस्वामींची त्यांची भेट झाली. मग त्यांनी गोपाल भट्ट गोस्वामींच्याकडून दीक्षा घेतली. मग आता श्रीजीव गोस्वामी गोपाल भट्ट गोस्वामींनी त्यांना पूर्ण आपली जी गौडीय वैष्णविझम आहे म्हणजे आपली गौडीय वैष्णव यांचं जे तत्वज्ञान आहे ते सगळं शिकवलं. आणि श्रीजीव गोस्वामी जे आहेत तर त्यांनी सगळं त्यांना मार्गदर्शन केल्यानंतर ते पारंगत झाले तत्वज्ञानामध्ये, ह्या कृष्ण भक्तीच्या विज्ञानामध्ये. आणि चैतन्य महाप्रभूंचे सगळं मार्गदर्शन त्यांनी केलं, जे त्यांचे उपदेश होते त्यांचं. आणि मग श्रीजीव गोस्वामींनी त्यांना आचार्य ही पदवी दिली म्हणून श्रीनिवास आचार्य म्हटलं जातं. मग आता श्रीजीव गोस्वामींची जी आज्ञा होती त्यानुसार श्रीनिवास पंडित आणि त्यांचे 2 मित्र होते, त्यांचं नाव श्यामानंद पंडित म्हणजे श्यामानंद प्रभू आणि नरोत्तम दास ठाकूर, हे त्यांचे म्हणजे थोडक्यात हे एक श्रीजीव गोस्वामींचे हे विद्यार्थी आहेत, शिष्य आहेत. आणि मग आता हे आपले 2 जे मित्र आहेत त्यांना घेऊन त्यांनी काय केलं, सर्वात पहिल्यांदा जे आहेत तर पुस्तक वितरण करायला सुरुवात केली. म्हणजे जर आपल्याला पुस्तक वितरणाची सर्वात पहिल्यांदा टोळी कुणी निर्माण केली तर जीव गोस्वामींनी. आणि कुणाची केली तर श्यामानंद पंडित, श्रीनिवासाचार्य आणि नरोत्तमदास ठाकूर या तिघांची. आणि मग ते त्यानंतर त्यांनी संकीर्तन पार्टी पण तयार केली त्यांची. आणि मग आता त्यांनी काय केलं की एक बैलगाडी दिली श्री गोस्वामीने. आणि त्यांना सगळं लिहिलेलं सगळं जे वैदिक ग्रंथांचं जे सगळं सगळं वैदिक ग्रंथांचं जे लिखाण होतं त्याचे जे वेगवेगळे ग्रंथ होते ते सगळे त्या बैलगाडीमध्ये भरले. आणि त्यांना सांगितलं वृंदावनातून निघायला सांगितलं आणि बंगालमध्ये आणि ओरिसामध्ये जाऊन सगळीकडे पुस्तक वितरण करून या आणि भक्ती सेवेचा प्रचार प्रसार करून या म्हणून त्यांना सांगितलं. आता मग लीला काय घडली की श्रीनिवास आचार्य जे आहेत तर त्यांनी अनेक म्हणजे विद्यार्थ्यांना, अनेक म्हणजे शिष्यांना स्वीकारलंय आणि त्यांना दीक्षा दिली आहे. म्हणजे असा त्यांनी प्रचार प्रसार केला. मग रामचंद्र कविराज आणि अनेक त्यांचे जे भक्त आहेत तर म्हणजे खूप असे भक्त आहेत. मग आता त्यांनी खूप सुंदर सुंदर अशा रचना केल्यात. म्हणजे षडगोस्वामी अष्टक जे आहेत तर त्याची जी रचना आहे तर ती त्यांनी केली. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी अनेक कीर्तनाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्या भक्तांना शिकवल्या. आणि जेव्हा कीर्तन जे आहे तर त्याचा जो प्रमुख असतो तो जो कीर्तन करत असतो तर त्यावेळेला म्हणजे त्याचा जो आवाज असतो तर तो म्हणजे मोठा म्हणजे येणं आवश्यक आहे. म्हणजे इतक्या मोठ्या आवाजात ते संकीर्तन व्हायला पाहिजे, कारण त्याचा आवाज आहे तो मध्येच गायब होतो. तर त्यावेळेला मोठ्या आवाजात त्याचा जे आहे संकीर्तन व्हायला पाहिजे आणि त्याच्या पाठून सगळ्यांनी म्हणायचं. तर ही जी पद्धत आहे ना तर ही सुद्धा श्रीनिवासाचार्यांनी सगळ्यांना शिकवली. म्हणजे कीर्तनाच्या सगळ्या पद्धती आणि हे सगळं जे आहे वर्णन तर हे
म्हणजे हे सगळं म्हणजे कीर्तन करत असताना कसं करायला पाहिजे, मग कीर्तनाच्या मंडळीमध्ये कोण कोण पाहिजे, हे सगळं सगळं श्रीनिवास आचार्यांनी जे आहे तर ते शिकवलं भक्तांना. त्याच्या अनेक जे आहेत ते अनुयायी आहेत. मग त्यापैकी रामचंद्र कविराज आणि अनेक म्हणजे भरपूर सारे आहेत, म्हणजे आपल्याला त्यांची गणना करायला सुद्धा अवघड जाईल, इतके सारे भक्त आहेत. मग आता त्यांनी जे महत्वाचं लिखाण केलं त्यातलं षड गोस्वामी अष्टक जे आहेत तर ते त्यांचं महत्वाचं लिखाणामधलं. मग आता पुढे जाऊन आपण अभ्यास की श्रीनिवास पंडितांनी आणि काय केलं. तर ह्या सगळ्या त्यांच्या म्हणजे ज्या आहेत प्रचारप्रसार म्हणजे ज्या आहेत तर ह्या सगळ्या म्हणजे जो ह्या क्रिया किंवा हे सगळे कर्म ते करतच होते. पण त्याचबरोबर श्रीनिवास आचार्य जे आहेत तर त्यांनी अनेक रागानुगा भजन आहेत ना, म्हणजे भगवान यांच्या म्हणजे प्रेमभक्तीविषयी तर ती सुद्धा अनेक जी आहेत तर ती गायली. त्यानंतर अशा ज्या रचना आहेत त्यांच्या म्हणजे त्यांनी लिखाण केलं अशा अनेक रागानुरागा भजनांचं. आणि त्याचबरोबर ती शिकवली पण गायला लोकांना. आणि त्याचबरोबर उत्स्फूर्तपणे ती जी आहे तर ती कशी गायची. आणि राधा आणि कृष्ण यांच्याविषयीचा जो एक भाव आहे तर किंवा जे आध्यात्मिक भाव आहेत वृंदावन धाम मधले राधा आणि कृष्ण यांच्याविषयीचे आणि गोपींच्या विषयीचे आणि गोपींचे राधाकृष्णांविषयीचे काय भाव आहेत आणि राधाकृष्णांच्या मनात गोपीजनांविषयी काय आहे, तर ह्या भावाची निर्मिती करणारे अशा पद्धतीची मनस्थिती निर्माण करणारी सुंदर सुंदर जी आहे ती भजनं त्यांना म्हणजे रागानुगा भजनं म्हणजे जे भगवान यांच्याशी उत्स्फूर्त प्रेमामध्ये जोडलेले असतात असे ते भक्त आहेत तर त्यांची भजनं तर त्यांची त्यांनी रचना केली, लिखाण केलं आणि लोकांना ती गाण्यासाठी पण शिकवली. म्हणजे कशा तळमळीने ती गायची आणि ती कशी गायची, कशा भावाच्या स्तरावर जाऊन गायची, तर हे सुद्धा मार्गदर्शन केलं. म्हणजे आपण काय करतो त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करतो अशा भक्तांचं म्हणजे जे आहे तर ते प्रत्यक्ष श्रीकृष्ण प्रेमामध्ये स्थित होते आणि त्यामुळे त्यांना तो भाव जाणता येतो का. मग असे जे भक्त होते त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. मग आता मनाने ते भगवानांची सेवा करायचे, कारण प्रत्यक्षात ते भगवान तिथे नव्हते भूतलावरती. जेव्हा श्रीनिवास पंडित वृंदावनला आले मग मनाने ते एकदा सेवा करत होते आणि म्हणजे मनाने ते राधाकृष्णांच्या म्हणजे सोबत तिथे लीलेमध्ये त्यांच्या म्हणजे त्यांच्या गोलोक वृंदावनच्या लीलेमध्ये ज्या लीला घडतात त्याच्यामध्ये म्हणजे आध्यात्मिक मनाने जे आहेत तर ते सहभागी झालेले असायचे. आणि मग बऱ्याचदा ते ध्यानामध्ये असताना म्हणजे म्हणजे ते इतके हरवून जायचे की त्यांना लक्षातच राहायचं नाही म्हणजे आणि ते म्हणजे पुन्हा बाह्य जगतामध्ये येण्यासाठी म्हणजे त्यांना वेळ लागायचा. तर अशा पद्धतीने ते मनाने राधा श्रीकृष्ण आहेत तर ह्यांचं जे वृंदावन आहे म्हणजे गोलोक वृंदावन जे आहे तर तिथे ज्या लीला घडतात तर त्यामध्ये ते आध्यात्मिक मनाने सहभागी व्हायचे आणि ते ध्यान म्हणजे त्या अशा पद्धतीने जेव्हा सहभागी असतात तेव्हा त्या ध्यानामध्ये ते इतके गुंतलेले असतात की त्यातून ते बऱ्याचदा बाह्य म्हणजे बाह्य स्वरूपातलं जे आपलं जीवन आहे तर त्यामध्ये म्हणजे बाह्यांगी आयुष्य जे आहे तर त्यामध्ये त्यांना यायला बराच वेळ लागायचा. म्हणजे असे तासन तास ते म्हणजे ते त्या लीलामध्ये सहभागी झाले असायचे. म्हणजे असे खूप कमी भक्त आहेत की भगवानांच्या ह्या म्हणजे ब्रज भूमीमध्ये अशा आध्यात्मिक जगतामध्ये त्यांना प्रवेश मिळतो. म्हणजे लीला प्रवेश म्हणजे लील्यामध्ये ते सहभागी असतात. तर त्यापैकी एक आहेत श्रीनिवास पंडित की जे आध्यात्मिक मनाने सहभागी झालेले असायचे. आणि बऱ्याचदा काय व्हायचं की ह्या लीलेचाच हा एक भाग आहे
या लिलेचाच भाग आहे हा. तर त्या लिलेचा भाग काय असायचा, तर त्या लिलेमध्ये जेव्हा ते सहभागी व्हायचे श्रीकृष्ण आणि राधाराणी यांच्या, तर तिथले म्हणजे ज्या प्रत्यक्ष लिलेमधल्या वस्तू आहेत किंवा असे जे काही म्हणजे घटक आहेत, भगवानाची फुलमाला म्हणा किंवा असं वेगवेगळे पदार्थ, भगवानांचे म्हणजे जे वेगवेगळे दागिने आहेत किंवा असं जे काही त्या लिलेमध्ये ते सहभागी असायचे, तर ते प्रत्यक्ष ते जेव्हा ध्यानातून यायचे तेव्हा त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे त्या म्हणजे त्या बाह्य म्हणजे बाह्यांगी अवस्थेमध्ये यायचे ते किंवा भयात्कारी अवस्थेमध्ये आले की त्यांच्या हातात त्या वस्तू असायच्या तिथे. हम्म असं असायचं, म्हणजे ते त्या लिलेत सहभागी होऊन आलेले असतात. तर त्या म्हणजे तर त्याची ती भेट असं म्हणू आपण. म्हणजे अशा पद्धतीने सुंदर सुंदर लीला ज्या आहेत तर त्या मध्ये ते सहभागी व्हायचे मनाने, म्हणजे आध्यात्मिक मनाने त्या आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश करायचे. आपला मग ते कसं प्रवेश करत, तर प्रत्येक भक्ताचा एक आध्यात्मिक शरीर आहे आणि त्या शरीराने ते प्रवेश करायचे मनाच्या स्तरावर आणि तिथे जाऊन लिलेमध्ये सहभागी व्हायचे भगवत सेवेमध्ये, म्हणजे राधाराणी आणि श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये. आणि तिथून जेव्हा ते पुन्हा बाह्य स्वरूपात यायचे, म्हणजे त्या ध्यानातून बाहेर यायचे आणि बाह्य स्वरूपातलं जे आपलं जीवन आहे त्यामध्ये यायचे, त्यावेळेला त्यांच्या हातात त्या वस्तू असायच्या. म्हणजे इतकं सुंदर सुंदर लीला ज्या आहेत तर त्या श्रीनिवास पंडितांच्या माध्यमातून घडल्या. मग आता एकदा श्रीवास मग आता अशीच सुंदर ही लीला आहे. एकदा श्रीवास पंडित आहेत तर ते जे आहेत तर ते गौरांगा जे आहेत तर त्यांचा जो मुकुट आहे, तर म्हणजे तो घेऊन बसले होते. म्हणजे तो आता घालायचा आहे भगवान यांना. आणि अशा पद्धतीने त्यांनी मनाच्या स्तरावर भाव ठेवला होता आणि ते हातात घेऊन बसले होते. त्यांनी त्यांची पूजा केली आणि आता तो जो आहे तर तो त्यांना घालणार आहेत, म्हणजे घालायचा होता त्यांना मुकुट. मग आता त्यांनी सोन्याच्या चांबऱ्यानं त्यांना जे आहे तर ती चांबर सेवा दिली. मग त्यानंतर जे आहे तर त्यांनी पाच पदरी त्यांना हार घातला गळ्यामध्ये. आणि मग ते जे आहेत तर गौरांगा जे आहेत ते अत्यंत म्हणजे संतुष्ट झाले त्यांच्या सेवेमुळे. आणि मग त्यांनी जो हार आहे तर तो पुन्हा श्रीनिवासांच्या गळ्यात घातला. आणि जेव्हा ते ध्यानातून आले बाहेर श्रीनिवास पंडित, तर त्यावेळेला त्यांनी पाहिलं की त्यांच्या गळ्यामध्ये तो सुंदरसा असा हार जो होता तो होता. म्हणजे आणि त्याचा त्यांनी जो आहे तर तो म्हणजे सुवास घेतला. तर तो जो सुवास तो इतका सुंदर होता आणि त्यांच्या गळ्याभोवती तो सगळा जो आहे तर तो सुवास आणि त्या सुवासासहित तो हार, तर म्हणजे असं तो सगळा पसरलेला होता. म्हणजे तो एक विशिष्ट फुलांचा सुवास असतो ना, ती गोलोक वृंदावन मधली फुलं आहेत. तर पाच प्रकार म्हणजे पाच प्रकारच्या फुलांचा पाच पदरी असा तो हार होता. तर अशा पद्धतीने ती सुंदर अशी लीला घडली. जेव्हा त्यांनी तो गळ्यात घातला गौरचंद्रांच्या, त्या गौरचंद्रांनी अत्यंत संतुष्ट होऊन तो श्रीनिवासांच्या गळ्यात घातला. आणि त्याच वेळी ते ध्यानातून बाहेर आले आणि तरी तेव्हा इतका सुगंधी असा जो हार आहे तो आपल्या गळ्यामध्ये पाहिला, ज्या वेळेला ते बाह्यकारी आपलं जे म्हणजे ध्यान आहे त्यामध्ये आले त्यावेळेला. अशी ती सुंदर लीला घडली, ते चित्रामध्ये आहे. सुंदर आहे. तर अशा सुंदर सुंदर लीला ज्या आहेत त्या श्रीनिवास पंडितांच्या ध्यानामधून घडत असत. मग एकदा श्रीनिवास पंडित आहेत तर ते त्यांचं जे मूळ रूप आहे गोलोक वृंदावन मधलं ते काय आहे तर मंजिरी रूप आहे. मग ते त्यांचं सिद्ध रूप म्हणायचं त्याला, म्हणजे आध्यात्मिक जगतातलं रूप. म्हणजे स्वरूप सिद्ध जी स्थिती आहे तर ती म्हणजे काय आहे, आपली स्वरूप स्थिती आपण जाणतो ना, मग त्याला म्हणायचं स्वरूप सिद्ध रूप किंवा स्वरूप स्थिती. तर ते जे आहे रूप तर ते मणी मंजिरी, म्हणजे ती मणी नावाची मंजिरी आहे. आणि आपल्या आचार्य परंपरेतले आचार्य ते मंजिरी आहेत सगळे जे आहेत ते, म्हणजे जे राधाराणी आहे तिच्या चरणी ज्या अष्टसखी असतात तर त्यांच्या हाताखाली कार्य करणाऱ्या ज्या छोट्या छोट्या 8 ते 10 वर्षाच्या बालिका असतात त्यांना मंजिरी म्हणायचं. मग त्यापैकी मणी मंजिरी म्हणजे जे आहेत ते श्रीनिवास पंडित. मग श्रीमती राधाराणी त्यांना बघत होते आणि श्रीकृष्ण पाहत होते. आणि ते गोपीजन आणि ते होळीची लीला खेळत होते. म्हणजे होळीमध्ये एकमेकांच्या अंगावर रंग टाकतात वेगवेगळे, आणि त्याचबरोबर रंगांचे वेगवेगळे म्हणजे जे धुमारे आहेत तर ते उडवतात, फवारे उडवतात असे एकमेकावर. तर ते अशा पद्धतीने त्यांची लीला चालू होती. मग गोपींनी सांगितलं मणी मंजिरीला
की तू राधिकेला जे आहे तर तो रंग जो रंगांचा पुरवठा आहे तो कर. म्हणजे तू राधाराणीच्या बाजूने हो. म्हणजे राधा आणि कृष्ण यांच्यामध्ये सुरू होते. राधाराणीचा एक पक्ष झाला आणि जो आहे तो श्रीकृष्णांचा एक पक्ष झाला. आणि मग त्यांच्यामध्ये आता कोण जास्त रंग उडवतंय, कोण जास्त रंगाचे फवारे उडवतंय, अशी जी आहे ती स्पर्धा सुरू झाली. आणि मग तिला सांगितलं गोपींनी की आता तू मणिवंचिनी म्हणतात तू आता राधाराणीच्या बाजूने रंग उडव. म्हणजे आणि कृष्ण जे आहे म्हणजे कृष्ण आणि राधा यांच्यामध्ये आता ते रंग उडवण्याचं युद्ध सुरू होईल थोडक्यात. म्हणजे किंवा स्पर्धा सुरू होईल. मग त्याच्यामध्ये पाहू कोण जिंकतंय. मग ठीक आहे म्हणाले. मग आता इतकं ते युद्ध घडलं म्हणजे असं रंगा म्हणजे रंग उडवण्याचं म्हणजे इतकं ते म्हणजे घडलं की त्यावेळेला पृथ्वी जी आहे तर ती सुद्धा ते त्यांच्यामध्ये जे असं एकमेकावर रंग उडवण्याचं तुंबळ युद्ध घडलं ना. पण ते कसं आहे माधुर्य प्रेमाच्या स्तरावर. तर त्यामुळे पृथ्वी माता सुद्धा हलायला लागली. म्हणजे थरकाप उडाला पृथ्वी मातेचा. हे सगळं श्रीनिवासांनी पाहिलं आणि त्यांचं जे ध्यान आहे ते जे आहे ते भंगलं. मग त्यावेळेला त्यांनी पाहिलं की आपली जी म्हणजे आपलं जे शरीर होतं तर त्याच्यावर पूर्ण सगळा रंग जो आहे तर तो होता. म्हणजे नखशिकांत ते रंगाने माखलेले होते. आणि असे सगळे रंग होते. म्हणजे इंद्रधनुमध्ये कसे रंग असतात तसे सगळे सगळे रंग जे आध्यात्मिक जगतातले होते तर ते त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत त्यांनी सगळं अंग त्यांचं माखलेलं होतं पा. अशी सुंदर लीला आहे पा. तर श्रीनिवास पंडित जे आहेत तर ते अशा पद्धतीने आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश करत असतात आपल्या ध्यानाच्या. असेच सगळे गोस्वामी देखील प्रवेश करत असतात आपल्या आध्यात्मिक जगतामध्ये. आणि त्या ज्या लीला आहेत तीच वर्णन आहेत त्यांनी जी लिहिली ते म्हणजे प्रत्यक्ष वर्णन आहेत भगवान यांच्या विषयीची. तर ते प्रत्यक्ष सहभागी होऊन त्यांनी लिहिलेली ही वर्णन आहे. अशी होळी लीला घडली. मग आता श्रीनिवास पंडितांचं जे दिवसभराचं कार्य असायचं तर अजून बरंच आहे श्यामा पंडितांचा जे आहे तर चरित्र. तर आपण हे पुढच्या क्लासमध्ये घेऊया. आता थांबूया आपण. हरे कृष्ण. कुणाला काही शंका असतील तर विचारूया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल.